Hi student, today we are going to start the new topic, topic number 7 of paper 2. Energy flow in an ecosystem. We know that energy required for doing a activity. For doing any work, energy is required. For all the plants, animals, energy is required. This energy is obtained from the plants. Plants are the producers. Plants gives the energy. Plants gives the food to the animals and plants. Animals and these food is used for obtaining the energy. In the environment, we know that in the environment, plants are the most important producers because they can produce the energy with the help of food. So in this topic we have to learn the energy flow in an ecosystem. How the energy flow in an ecosystem we have to be discovered. Look at this. First we have to know that the ecosystem म्हणजे काय हे समजून घेऊ. इकोसिस्टीम या शब्दाचा अर्थ परिसंस्था. आता परिसंस्था म्हणजे काय, तर परिसंस्था म्हणजे जैविक आणि अजैविक घटकांचा जैविक आणि अजैविक घटक एकत्र आणणे, त्यालाच आपण इकोसिस्टीम असं म्हणता येईल. बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर कम्स टुगेदर टू फॉर्म अ इकोसिस्टीम. इन अ इकोसिस्टीम लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग factors are present. Living and non-living factors are included to form a ecosystem. विद्यार्थी मित्रांनो, इकोसिस्टीम या शब्दाचा अर्थ परिसंस्था. मग परिसंस्था म्हणजे काय, सजीव आणि निर्जीव, सजीव घटक आणि निर्जीव घटक एकत्रपणे समूहाने येत असतील, समूह तयार होत असेल त्यांचा, तर त्याला आपण इकोसिस्टीम परिसंस्था असं म्हणता येईल. मग यामध्ये लिव्हिंग मीन्स बायोटिक फॅक्टर अँड नॉन लिव्हिंग मीन्स अबायोटिक फॅक्टर. मीन्स बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स टुगेदर टू फॉर्म अ इकोसिस्टीम. There are different types of ecosystem in the surrounding into the environment. So first we have to discuss about how the animals obtain their energy, obtain the food from the plants. In the environment, plants are the producers. Plants are the autotrophic. We know that most of the animals are heterotrophic. Autotrophic and heterotropics we have to learn in a 7th and 8th standard. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑटोट्रॉफिक आणि हेटरोट्रॉफिक हे 7वी 8वी ला असताना शिकलेलो आहोत. ऑटोट्रॉफिक म्हणजे स्वयंपोषी, हेटरोट्रॉफिक म्हणजे परपोषी. आता स्वयंपोषी म्हणजे काय, जे सजीव स्वतःच अन्न स्वतः तयार करतात त्यांना आपण ऑटोट्रॉफिक असं म्हणतात. आणि जे सजीव अन्नासाठी दुसऱ्यावर अवलंबून आहेत त्यांना आपण परपोषी किंवा हेटरोट्रॉपिक असं म्हणतात. मग यामध्ये आपल्याला एनर्जी या ठिकाणी मिळते. वी गेट द एनर्जी फ्रॉम द प्लांट्स. सो प्लांट्स आर द प्रोड्युसर्स. दे कॅन प्रिपेअर देअर ओन फूड विथ हेल्प ऑफ फोटोसिंथेसिस प्रोसेस. वी नो दॅट photosynthesis is a process which is present only in green plants. वनस्पतीमध्ये फोटोसिंथेसिस ही प्रोसेस होते, प्रकाश संश्लेषणाची क्रिया होते आणि या प्रकाश संश्लेषणामध्ये वनस्पती स्वतःच अन्न स्वतः तयार करतात. मग यामध्ये हर्बिवोरस आहे, कार्निवोरस आहे, ओमनिवोरस आहे. या वनस्पती प्राण्यांचं विभाजन या ठिकाणी केलं जातं. वनस्पती या ठिकाणी प्रोड्युसर्स आहेत, म्हणजे अन्न तयार करतात. अन्न निर्मिती तयार करण्याचं काम या वनस्पती करतात. मग यामध्ये एनर्जी फ्लो चार्ट इन इकोसिस्टीम. हाऊ द एनर्जी फ्लो चार्ट इन इकोसिस्टीम ऑकर्स वी हॅव टू डिस्कस इन दिस टॉपिक. आपला ऊर्जेचे स्रोत, ऊर्जेचा जी पातळी असेल या परिसंस्थामध्ये कशा पद्धतीने प्रत्येक वनस्पतींना, प्रत्येक प्राण्यांना ही ऊर्जा मिळते अन्नाच्या स्वरूपामध्ये, हे आपल्याला समजून घ्यायचे. प्रत्येक सजीवांचं अन्न हे कसं एकमेकावर अवलंबून आहे हे समजून आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. पहा, यामध्ये आता प्रामुख्याने प्राण्यांचे आपल्या 3 प्रकारामध्ये आपल्याला वर्गीकरण करता येईल. जे प्राणी प्राथमिक भक्षक आहे, दुय्यम भक्षक आहे आणि एपेक्स कंझ्युमर, ज्याला आपण म्हणू तृतीय भक्षक असं म्हणता येईल. यामध्ये या प्राण्यांचं वर्गीकरण आपल्याला या ठिकाणी करता येईल. पहा, यामध्ये प्रायमरी कंझ्युमर्स प्राथमिक भक्षक जे
प्राणी वनस्पतीवर अवलंबून असतात, वनस्पती हे त्यांचं अन्न म्हणून आहे, हे सगळे शाकाहारी प्राणी म्हणता येईल. आता प्रायमरी कंझ्युमर म्हणजेच हर्बिव्हरस. ऑल द ॲनिमल्स आर हर्बिव्हरस. दे कॅन यूज द फूड, दे कॅन डिपेंड द फूड ऑन द प्लांट्स. वनस्पतीवर ते अवलंबून असतात अन्नासाठी. मग प्रायमरी कंझ्युमर म्हणजे की हर्बिव्हरस ॲनिमल्स आहे. त्यामध्ये कोणते ॲनिमल्स आहेत? ग्रासहोपर, स्क्वेरल अँड एलिफंट. हत्ती असेल, खरुताई असेल किंवा नागतोडा असेल, हे सगळे शाकाहारी प्राणी आहेत. वनस्पतींचे पानं खाणं किंवा वनस्पतींचे फळं खाणं हे त्यांचं प्रामुख्याने अन्न आहे. सो प्रायमरी कंझ्युमर्स included animals which are herbivorous. Example: squirrel, elephant and grasshopper. These are the primary consumers. Number 2, secondary consumers. द्वितीय भक्षक. यामध्ये काय सांगतात आपल्याला? These animals are carnivorous. Example: frog, owl and fox. These animals use the food of decaying animals, dead animals, or the animals, the dead bodies of animals are also used for the food purpose. Frog, owl and fox. हे जे द्वितीय भक्षक आहेत, हे मेलेल्या प्राण्यांचं अन्न, मेलेल्या प्राण्यांचं शरीर अन्न म्हणून वापर करतात, किंवा प्रामुख्याने अन्न हे मेलेले प्राणी जे असतील, हे मेलेल्या प्राण्यांचं अन्न म्हणून हे वापर या ठिकाणी करतात. नंबर 3 आहे एपेक्स ऑर टॉप कंझ्युमर्स, ज्याला आपण कार्निवोरस म्हणता येईल. टायगर अँड लॉयन, these are the carnivorous animals. They use the food for the animals. म्हणजे या ठिकाणी आपल्याला टॉप कंझ्युमर मध्ये आपल्याला असे प्राणी सांगता येईल जे प्राणी दुसऱ्या प्राण्यावर अन्नासाठी अवलंबून असतात. कार्निवोरस ॲनिमल म्हणता येणार, मांसाहारी प्राणी म्हणता येईल, म्हणजे दुसऱ्या प्राण्यांचं अन्न म्हणून हे वापर या ठिकाणी करतात. दुसऱ्या प्राण्यांना मारून ते मांस हे अन्न म्हणून हे प्राणी या ठिकाणी करतात. त्याला आपण ओमनिवोरस, याला आपण एपेक्स किंवा टॉप कंझ्युमर म्हणता येईल. Example: tiger and lion. These are the carnivorous animal. They use the food depend on the another living organism. दुसऱ्या एखाद्या सजीवावरती अन्न म्हणून अन्नासाठी अवलंबून असतात. And last, omnivorous. Omnivorous means those animals which is used herbivorous as well as carnivorous food. जे प्राणी शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारचं अन्न ग्रहण करतात, अन्न घेतात, त्यांना आपण ओमनिवोरस असं म्हणता येईल, विषाहारी असं म्हणता येईल. एक्झाम्पल: ह्युमन्स अँड बियर्स. अस्वल असतील किंवा मानव असेल, मानव दोन्ही प्रकारचं अन्न घेतो, म्हणजे शाकाहारी अन्न पण खातो आणि मांसाहारी अन्न पण या ठिकाणी खातो. These are the omnivorous. Omnivorous means those animals use herbivorous as well as carnivorous food. They are said to be omnivorous. Example: human and bears. So this is a chart related to the food of different animals. Primary consumer, secondary consumer and top consumer, and last omnivorous. Primary consumer. In a primary consumer, elephant, squirrel and grasshopper, these are the herbivorous animals. They depend the food on the plants. वनस्पतीवर हे प्राणी अन्न म्हणून या ठिकाणी अवलंबून असतात, वनस्पतींचा भाग हे अन्न म्हणून या ठिकाणी खातात. नंबर 2, सेकंडरी कंझ्युमर्स. एक्झाम्पल: फ्रॉग, ओल अँड फॉक्स. These animals use the food for different animals, decaying animals or dead animals. मेलेल्या प्राण्यांचं किंवा कुजलेले प्राणी हे अन्न म्हणून या ठिकाणी खातात, किंवा स्मॉल मायक्रो ऑर्गॅनिझम, स्मॉल इन्सेक्ट is a food of these frog, owl and fox. फ्रॉग आपला बेडूक म्हणते, बेडकाचं अन्न प्रामुख्याने काय सांगता येईल तर ग्रासहोपर म्हणजे नागतोडा असेल किंवा कीटक असतील, इन्सेक्ट असेल, हे खाण्याचं काम हे फ्रॉग या ठिकाणी करतात. नेक्स्ट आहे अपेक्स ऑर टॉप कंझ्युमर. यामध्ये हर्बिव्हरस ॲनिमल्स सच ॲज टायगर अँड लॉयन. They use the food, they depend the food on different animals. And last, omnivorous. Those animals use herbivorous
use herbivorous as well as carnivorous food, they are said to be omnivorous. Example, humans and bears. So in this way different animals are used, different animals are depend for food purpose on plants, animals and some of the decaying organism or small organism. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणामध्ये आपल्याला प्रामुख्याने जे अन्न या ठिकाणी मिळतं सजीवांना अन्न वनस्पतीकडून प्रामुख्याने मिळतं, पण काही मांसाहारी प्राणी जे आहेत टायगर किंवा लॉयन हे मात्र शाकाहारी अन्न पदार्थ घेत नाही. मग हे मेलेल्या प्राण्यांची किंवा जिवंत प्राण्यांची शिकार करून या ठिकाणी खातात, म्हणून त्याला आपण कार्निवोरस किंवा मांसाहारी प्राणी म्हणलेले. म्हणजे प्रोड्युसर प्लांट्स आर द प्रोड्युसर, दे कॅन प्रिपेअर देअर ओन फूड. लक्षात घ्या, वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, त्या निर्माते आहेत. प्लांट्स आर द प्रोड्युसर्स अँड these plants are used, these plants is a food of a herbivorous animal. हे वनस्पती अन्न म्हणून वापरण्याचं काम हे शाकाहारी प्राणी करतात. मांसाहारी प्राणी मात्र एखाद्या प्राण्यांची शिकार करून ते प्राण्यांचं मांस खाण्याचं काम या ठिकाणी करतात. त्याला आपण कार्निवोरस ॲनिमल असं म्हणता येईल. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण घेऊ या ठिकाणी, तो म्हणजे फूड चेन, अन्न साखळी. यामध्ये आपल्याला म्हणता येईल आपल्या पर्यावरणामध्ये या ठिकाणी प्रत्येक सजीव एकमेकावर अवलंबून आहे. म्हणजे यामध्ये प्रत्येक घटक एकमेकावर अवलंबून आहे अन्नासाठी. एखादा घटक जरी एखाद्या घटकांची संख्या कमी झाली किंवा जास्त झाली ते देखील पर्यावरणासाठी धोकादायक ठरतं. सो इन अ फूड चेन एव्हरी लिव्हिंग फॅक्टर, एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम डिपेंड्स अनदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर फूड पर्पज. If number of living organism in a food chain is decreases or increases, then the food chain also disturb, or food chain also collapse. So in a food chain, each and every living organism depend on another living organism. मग आपण हे समजून घेऊ की फूड चेन, अन्न साखळी, या अन्न साखळीमध्ये प्रत्येक घटक, प्रत्येक सजीव हा दुसऱ्या सजीवावर अवलंबून आहे अन्नासाठी. मग या फूड चेन मध्ये सिक्वेन्स आहे. देयर इज अ सिस्टमॅटिक सिक्वेन्स ऑफ ईच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड डिपेंड फॉर फूड पर्पज. प्रत्येक सजीव हा दुसऱ्या सजीवावर विशिष्ट अशा क्रमाने अन्नासाठी अवलंबून आहे. मग हे फूड चेनच्या संदर्भात आपल्याला समजून घ्यायचंय. हा चार्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एक्झामला विचारला जाईल. प्रायमरी कंझ्युमर एक्झाम्पल एलिफंट, स्क्वायरल. नंतर सेकंडरी कंझ्युमर यामध्ये एक्झाम्पल फ्रॉग, ओल फॉक्स. टॉप कंझ्युमर एक्झाम्पल लॉयन अँड टायगर. अँड ओमनिवोरस ह्युमन अँड बियर्स. सो दिस चार्ट इज इम्पॉर्टंट. हा चार्ट सर्वात महत्त्वाचा आहे. पुढे समजून घेऊ आपण या ठिकाणी फूड चेन. लुक ॲट दिस. In a food chain, every living organism depend on another living organism. So we have to discuss about the food chain. फूड चेनची डायग्राम आपल्याला दिलेली आहे. हे डायग्राम आपण व्यवस्थित समजून घेऊ. यामध्ये फूड चेन, अन्न साखळी ज्याला आपण म्हणू शकतो, फूड चेन. यामध्ये फर्स्ट आहे ग्रास, सेकंड ग्रासहोपर, नंतर या ठिकाणी फ्रॉग नंतर यामध्ये आहे स्नेक नंतर आहे ईगल, नंतर आहे वेस्ट प्रोडक्ट, and last आहे grass. Look at this food chain. In this diagram we have to represent the different animals, and each and every living organism depend another living organism for food purpose. या अन्न साखळीमध्ये प्रत्येक सजीव हा दुसऱ्या सजीवावर अवलंबून आहे. आपण हे समजून घेऊ. पहा, ग्रास इट इज अ प्रोड्युसर्स. ग्रास म्हणजे गवत. वनस्पती ह्या प्रोड्युसर्स आहेत, निर्माते आहेत.
गवत उगवलंच नाही तर गवतावर अवलंबून असणारे सजीव जे असते अन्नासाठी ते जिवंत राहणार नाही. सो ग्रास इज अ प्रोड्युसर. ग्रास इज यूज्ड ॲज अ फूड ॲज अ ग्रासहोपर. हे जे नाकतोडे असतील या गवतावर असणारे जे लहान लहान किडे असतील ते किडे खाण्याचं काम हे ग्रासहोपर करतात. ग्रासहोपर इज द फूड ऑफ अ फ्रॉग. या बेडकाचं अन्न काय आहे? ग्रासहोपर. नाकतोडे असतील किंवा कीटक असतील हे खाण्याचं काम हे फ्रॉग करतात. मीन्स ग्रासहोपर इज अ फूड ऑफ अ फ्रॉग. या बेडकांचं अन्न कोणतं आहे तर ग्रासहोपर. नंतर फ्रॉग इज अ फूड ऑफ अ स्नेक. जे बेडूक असतील हे बेडूक हे अन्न म्हणून कोण वापरतात तर साप. साप काय करतात तर बेडकांना खातात. सापांचं अन्न कोणतं आहे? बेडूक. लक्षात घ्या. फ्रॉग इज अ फूड ऑफ अ स्नेक. स्नेक इज अ फूड ऑफ ईगल. ईगल म्हणजे गरुड. गरुडांचं अन्न कोणतं आहे? साप. गरुड प्रामुख्याने साप खातात. अँड वेस्ट मटेरियल ऑफ ईगल decomposes into the soil and produces the grass. So it is the sequence in which each and every living organism depends on another living organism for food purpose. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समजा बेडकांची संख्या कमी झाली तर सापांना अन्न मिळेल का? किंवा सापांची संख्या जास्त झाली, लक्षात घ्या, सापांची संख्या जास्त झाली तरी आपल्या पर्यावरण असंतुलित होईल, बिघाड होईल आपल्या पर्यावरणामध्ये. देयर इज अ डिस्टर्बन्सेस इफ any factor in a food chain, any living organism in a food chain increases or decreases. So there is a systematic sequence in food chain of every living organism. या अन्न साखळीमध्ये प्रत्येक सजीव हा दुसऱ्या सजीवावर अन्नासाठी अवलंबून आहे. यामध्ये फर्स्ट आहे grasshopper, frog, snake, eagle and waste product. So these are the living organisms which are present in a food chain, and in this diagram each and every living organism depends on another living organism for food purpose. राहिलेला भाग आपण नंतरच्या तासामध्ये पूर्ण करू.